काय करताय तुम्ही? मोदक करते. गणपती बाप्पा आलेत ना, तर मोदक करते. आता पीठ शिजवायचं, खोबऱ्याचं सारण बनवायचं, हे सगळं सगळ्यांना माहितीच आहे ना. तर म्हटले डायरेक्ट पीठ मळून घेते आणि दाखवते. तांदळाचं पीठ ना हे? बनणार नाही आहे, वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. अच्छा. हा, पहिले मोदक करून घेते आणि नंतर बाकीचं सगळं तुम्हाला नंतर दाखवते. आपण डेली जसं मोदक करतो तसंच करायचं ना आपल्याला? तसेच करायचे आहेत. हा, फक्त त्याचा नंतरचा प्रोसेस वेगळा आहे. चालेल. हा. चला, आता इथे आपण मोदक बनवलेले आहेत बघा. हा. आणि किती मोदक झालेत आपले हे? हे धरून करंजी धरून 22. हा, मी तर 10-15 करणार होते, म्हणजे थोडेसेच करते आणि थोडीशी एक रेसिपी दाखवते नवीन पद्धतीची. आणि मी त्याच्यासाठी बघा, हे 1 लिटर दूध घेतलाय आणि हे आटवून घेतलाय मी पहिला. मोदक बनवेपर्यंत आहे ना, ते दूध आटलं. ते आटून बघा किती झालंय, घट्ट झालंय एकदम. आणि ते मोदक बघा. आता मोदकामध्ये मी सारणामध्ये वेलची टाकली आहे, पावडर टाकली आहे. म्हणजे दुधामध्ये म्हटलं वेलची चेचून टाकते, म्हणजे दूध आहे ना काळं दिसायला नको ना घरात, म्हणजे काळे काळे असं वर्दी दिसते म्हणून. मी आता हे चेचून टाकणार आहे. आता इथे मी 22 मोदक केले आहे आणि इथे 1 लिटर दूध गरम करायला म्हणजे आटवून घेतलंय. ते आता मोदक करीपर्यंत आटून आहे ना, थंड झालंय ना, ते पहिला गरम करते, त्याला उकळून काढते चांगली. आणि ते जेवढे दुधात राहतील तेवढे दुधात टाकते आणि बाकी जे उरतील ते याच्यात वापरून घेते पिकलेल्या भांड्यामध्ये. आणि दुधाला चांगला कड यायला पाहिजे, त्याच्यासाठी मी 1 वाटी साखर टाकते. 4 वेलची चेचून घेतले आहे चांगले खलबत्त्यामध्ये, ते आता या दुधामध्ये टाकते. आणि त्याला चांगली साखर टाकली आणि चांगली आता उकळी यायला देते. आता दूध बघा चांगलं गरम होत आलंय. आता त्याच्यामध्ये ना मी असे मोदक सोडते आणि मोदक सोडून झाले ना, मी गॅस जरा बारीक करणार आहे. केवढे मोदक राहतील? 10-12. मस्त 5-7 मिनिटं आहे ना, त्याच्यामध्ये चांगले शिजले, एकदम मस्त झाले बघा. आपण कावेलट्यान चमच्याने वगैरे नाही ढवळायचे, अशीच अशी कढई धरून अशी फिरवायची. मस्त चांगले शिजले आहे. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. आज मस्त पैकी रबडीवाले मोदक बनवले, छान झाले. मी 10-15 बनवणार होते पण त्याचे झाले 22. आणि मी 22 मोदक सगळे मी अर्धा लिटर दुधामध्ये ते सगळे उकळून काढले रबडीमध्ये, म्हणजे हे झाले रबडी मोदक. वाव, एकदम छान, एकदम मस्त. आता बाप्पाला नैवेद्य दाखवायचे. बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आणि आपण खायचे. येस, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इथे बघा रबडी मोदक इकडे आपले रेडी आहेत. आणि आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. मोदक तर सर्वांनाच आवडतात, मोदक सर्वांचे फेवरेट सुद्धा असतात, त्याबरोबर रबडी मोदक, वा. कधी रबडी टेस्ट करून बघूया. अंदाजाने साखर टाकल्या 1 वाटी, एकदम सुंदर. असं वाटतं मिठाईवाल्याकडनं आणली आहे काय रबडी, असं वाटतं. 1 लिटर दूध अर्धा लिटर झाला आटून, अर्धा म्हणजे पावणा लिटर, पाव लिटर तरी आटला. रबडी छान झाली का? 1 नंबर. मोदक ज्यांना आवडतात ना, त्यांनी जर हा प्रकार खाल्ला तर ते नेहमी म्हणतात की मोदक मला असं रबडीचा मोदक करून द्या. एकदम सुंदर लागतं, एकदम सुंदर. मला बघा ना जास्त गोड आवडत नाही, पण हा कॉन्सेप्ट आहे ना गोडचा, एकदम सुंदर कॉन्सेप्ट. रबडी ते खोबरा सुंदर लागतोय, मोदक पण व्यवस्थित आपले स्टीम झालेत, एकदम म्हणजे एकदम चांगलं लागतंय. मोदक रेसिपी फेवरेट तर होती, तर वन ऑफ द फेवरेट अजून एक रेसिपी त्यामध्ये ऍड झाली की मोदक रबडी मोदक रेसिपी. तर तुम्ही पण घरी नक्की बनवा आणि बनवल्यानंतर कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि अजून एक सांगतो, जर तुमच्या घरी गणपती बाप्पा असतील आणि तुमच्याकडे तर पाहुणे येणार असतील किंवा तुमच्याकडे काहीतरी फंक्शन असेल, आपण कसं
गौरी पूजन असतं, मग आपल्या विसर्जनाच्या वेळी जर तुम्ही असा काहीतरी प्रकार बनवला आणि प्रसाद वेळी वाटला तर ते माणसं मोदक घ्यायला तर उभे राहतातच, पण जर हे तुम्ही जर दिलात ना म्हणजे ते काय वेगळंच एकदम कॉन्सेप्ट आहे, काहीतरी नाव काढणार तुमचं हे जर तुम्ही वाटलात तर. आणि प्रत्येकाच्या घरी गणपती असतील तर सर्वांना गणपतींना नमस्कार आमचं. आणि तसे तुम्ही सर्व गणपतीची सेवा करा आणि चांगला आशीर्वाद घ्या आणि असं गोड गोड मोदक बनवून खा. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.